हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे अस्तित्वामध्ये. आजचा जो भाग आहे आपला तो या विषयावर आहे की बघा, या जगामध्ये आणि समाजामध्ये जगत असताना आपल्याला वेगवेगळ्या विचारांचे लोक भेटत असतात. त्यामध्ये काही लोक अशी असतात की दुसऱ्यांचा विचार करून जगतात. काही लोक अशी असतात की फक्त स्वतःचा विचार करतात आणि काही लोक अशी असतात की दोन्ही बाजूंनी विचार करून जगतात. तर त्यामध्ये काही लोक आपल्याला भेटतात. त्यापैकी काही लोक असतात की दुसऱ्यावर नेहमी बोट दाखवत असतात, नेहमी दुसऱ्याच्या चुका काढत असतात. अशी तुम्हाला नक्कीच अशी लोक भेटली असतील. तर आजचा भाग आपण त्यावरच बघणार आहोत. तर बघा, खूप कमी लोक अशी असतात की जी दुसऱ्याच्या मनाचा विचार करतात बोलत असताना. समोरच्या व्यक्तीला खूप कमी संधी देतात लोक. म्हणजे समजा आपण कुणाशी बोलत आहोत तर फक्त आपण बोलत राहणार आणि समोरच्या व्यक्तीला ती बाजू मांडायची संधी ती लोक देतच नाही. त्यामध्ये अशी काही लोक असतात ती फक्त माझं ऐका, मीच खरा किंवा मीच खरी आहे आणि मी बोलणार तेच ऐकत राहा. तुम्ही तुमचं बाजूही मांडू नका आणि तुमचं मतही मांडू नका. फक्त माझंच खरं अशी म्हणणारी लोक बऱ्याच ठिकाणी दिसतात, आपल्याला बघायला मिळतात. तुमच्या लाईफमध्ये सुद्धा अशी लोक येऊन गेली असतील किंवा असतीलही. पण जी लोक नेहमी दुसऱ्याकडे किंवा समोरच्या व्यक्तीकडे बोट दाखवत असतात, अशा लोकांना हे कळत नाही की अरे आपल्यामध्येही काही कमतरता असेल किंवा अरे आपण जर समोरच्या व्यक्तीला बोट दाखवतो किंवा आपण समोरच्या व्यक्तीमध्ये कमतरता दाखवतो तर आपल्यामध्ये पण काहीतरी चुका असतील, आपल्यामध्ये पण काहीतरी दोष असतील. पण हे त्या लोकांना कळत नाही. कारण असतं काय, खरं जी लोक समोरच्यामध्ये नेहमी ज्या कमतरता दाखवत असतात त्या कमतरता त्या स्वतः त्याच व्यक्तीमध्ये असतात. आणि खरं म्हणायला गेलं तर त्या व्यक्तीला स्वतः त्याच्या अंतःकरणात डोकावण्याची गरज असते. असं म्हटलं जातं की व्यक्तीमध्ये अनेक प्रकारचे गुण दोष असतात. तेच तो समोरच्यामध्ये पाहत असतो आणि बोलत असतो. म्हणजे स्वतः जी व्यक्ती दुसऱ्याला नेहमी बोलत असते ते स्वतःविषयी दुसऱ्यामध्ये बोलत असते आणि म्हणून ते स्वतःमध्ये आणण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे होतं काय, ती व्यक्ती दुसऱ्याचा चुका किंवा दोष दाखवत असते आणि जी व्यक्ती दुसऱ्यामध्ये चुका दोष दाखवते तीच स्वतः चुकांचा पुतळा असते, बरोबर. त्यामुळे त्याला नेहमी समोरच्या व्यक्तीमध्ये चुका आढळतात, दोष आढळतात. आणि होतं काय, नेहमी समोरच्या व्यक्तीला त्याच्या चुका दाखवून त्याला त्याच्यामध्ये कमीपणा निर्माण होतो. त्या समोरच्या व्यक्तीमध्ये तो स्वतःलाच कमी लेखू लागतो. पण त्या व्यक्तीला कळत नाही की अरे आपल्याला हा अधिकार नाही आहे की आपण कोणाला उगाचच लेबल लावावे. लेबल म्हणजे हे बघा, बऱ्याच ठिकाणी तुम्हाला ऐकायला मिळतात. अगदी साधे शब्द आहे. नेहमी बोललं जातं, तू मंद आहेस, कामामध्ये स्लो आहे किंवा मूर्ख आहे. असे बरेच प्रकारच्या गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळतात. बरेच प्रकारचे हे जे लेबल आहे तुम्हाला लावले जातात. तर खरं म्हणायला गेलं तर ते समोरच्या व्यक्तीला कुठलाही हक्क नसतो की एखाद्या व्यक्तीला तुम्ही लेबल लावावे. आणि त्या लेबलमुळे ती व्यक्ती तशी नसून सुद्धा तशी होत जाते. हळूहळू ती मानसिक ताण घेते आणि त्या ताणामध्ये स्वतःला ते लेबल लावून घेते आणि त्या लेबलप्रमाणेच वागायला लागते. त्या व्यक्तीचं काही जात नाही, पण ती समोरची व्यक्ती नसताना पण तशी हळूहळू होत जाते. यासाठी एकच गोष्ट महत्त्वाची आहे की आपण जेव्हा समोरची व्यक्ती आपल्याला लेबल लावायला सुरुवात करते
किंवा लेबल लावत असते त्यावेळेस त्या ठिकाणी त्या व्यक्तीला थांबवावं आणि एकदा का होईना तिच्याशी बसून बोलावं, सांगावं, प्रतिकार करावा आणि सांगावं की अरे बाबा की असं मला नेहमी लेबल नको लावत जाऊ, मला बोलत नको जाऊ. कुठेतरी प्रतिकार जर तुम्ही केला तर ते तुम्हाला जे सततचं बोलणं असतं, टॉर्चर असतं ते नक्कीच बंद व्हायला मदत होईल. आणि बघा मित्रमैत्रिणींनो, आयुष्यात असे कोणी नाही आहे की त्याच्यामध्ये दोष किंवा गुण नाही आहेत. प्रत्येक व्यक्तीकडून चुका होत असतात, प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणदोष असतात. पण याचा अर्थ असा नाही की आपण सतत दुसऱ्याकडे बघून दुसऱ्याकडे बोट दाखवत राहावं आणि दुसऱ्याला लेबल लावत राहावं. गरज आहे ती स्वतःच्या अंतःकरणात डोकावून बघायची, स्वतःवर अभ्यास करायची. जेव्हा तुम्ही स्वतःवर अभ्यास कराल, जर समजा तुम्ही एखाद्याला म्हटले की अरे तू कामात खूप स्लो आहे, मग त्यावेळेस तुम्ही किती फास्ट आहात आणि तुम्ही फास्ट आहात पण ती काम कशा पद्धतीने करतात आणि ती व्यक्ती स्लो असून सुद्धा ती काम कशा पद्धतीने करते यात तुम्ही कम्पेअर करा स्वतःला. आणि स्वतःमधले दोष तुम्ही दुसऱ्यात शोधू नका, तुम्ही तुमच्यातले दोष कमी करण्याचा प्रयत्न करा, शोधायचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला समोरच्या व्यक्तीपेक्षा स्वतःमध्ये जास्त दोष आढळून येतील. त्याच्यावर जर प्रत्येकाने काम केलं तर नक्कीच म्हणजे आपण दुसऱ्याला लेबल लावायचं काम करतो, दुसऱ्याला दोष देण्याचं काम करतो, हे नक्कीच कुठेतरी कमी होईल. बघा, करून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला आणि याचा उपयोगही होईल. थँक्यू.